घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त एनसीएन न्यूज। आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनानुसार भाजपा महिला युवा मोर्चाच्या अध्यक्ष लक्ष्मीताई हिरे यांच्या संकल्पनेतून नगरसेविका तथा माजी महिला व बालकल्याण समिती सभापती हेमलताई कांडेकर यांच्या प्रभाग क्रमांक 9 मधील श्रमिक नगर येथील सभागृहात माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस विविध लोकउपयोगी उपक्रम राबवत साजरा करण्यात आला। या विविध कार्यक्रमात योगदान देणाऱ्या ईएसआय वैद्यकीय पथकातील डॉक्टर जितेंद्र चौधरी, प्रमोद सूर्यवंशी, रेखा भोई, शासकीय योजनांचे मार्गदर्शक जगताप सर, भाजपाच्या मनीषाताई गांगुर्डे आदींचा सत्कार, आमदार सीमाताई हिरे, रश्मीताई हिरे, हेमलताताई कांडेकर, रोहिणीताई नायडू, मंगलाताई खोटरे, दिनकर कांडेकर, भगवान काकड आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला। विरोधी पक्षनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज श्रमिक नगर प्रभाग क्रमांक 9 इथे हिमोग्लोबिन तपासणी, त्याचबरोबर सॅनिटायझर वाटप आणि शासकीय योजनांची काही माहिती इथे महिलांना देण्यात आलेली आहे। आज खरं तर हा वाढदिवस अतिशय साध्या स्वरूपात करावा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर असे वरिष्ठ नेत्यांची मागणी होती आणि त्यामुळे आज इथे आम्ही अगदी सेवाधर्म म्हणून अत्यंत साध्या पद्धतीने आज इथे शिबिर आयोजित केलेलं आहे। जवळपास 50 ते 60 महिला इथे जमलेल्या आहेत। या महिलांचं हिमोग्लोबिन तपासणी करून त्यांना सॅनिटायझर वाटप करण्यात आलेलं आहे। गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून करोनाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या स्वरूपात वाढलेला असताना केंद्राकडून अन्नधान्य असेल, गोरगरिबांसाठी विविध योजना असेल, त्या सगळ्यांची अतिशय सविस्तर माहिती आज इथे महिलांना दिलेली आहे आणि त्यासाठी त्यांना जे जे कागदपत्र हवे असतील ते त्यांनी तिथे देऊन त्या योजनांचा लाभ घ्यावा अशी विनंती आज यासाठी इथे करण्यात आलेली आहे। आज या कार्यक्रमासाठी या प्रभागाच्या नगरसेविका हेमलताताई कांडेकर, आमच्या प्रदेशाच्या नेत्या रोहिणीताई नायडू, मंगलाताई खोटरे, मनीषा गांगुडे, संगीता शेळके या सगळ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे। नमस्कार। आज माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाने हे योजनांचं शिबिर आयोजित केलं। खरं तर आपण बघतो की खूप निराधार महिला असतात, विधवा महिला असतात, ज्यांच्यापर्यंत ह्या योजना तळागाळापर्यंत पोहोचत नाही। आम्ही ही मोहीम हाती घेतली आहे की जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपण कसं पेन्शन पोहोचवू शकतो किंवा जे काही अपंग व्यक्ती आपल्या मतदारसंघात आहेत त्यांच्यापर्यंत हे पेन्शन पोहोचवणं आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही आता हाती घेतलेलं आहे। आत्ताच आमच्या कांडेकरताई यांनी जे सभागृह बांधलं तिथेच आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्याचबरोबर HB तपासणी शिबिर आणि ज्या महिलांचं HB 11 खाली आहे त्यांना आम्ही मोफत गोळ्यांचं वाटप देखील ठेवलेलं आहे। तर मी अशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम खूप छान झाला आणि मी सगळ्यांचं मनापासून आभार मानते की एवढा छान कार्यक्रम त्यांनी घेतला। संकल्पना तुम्हाला लक्षात आली असेल तर तुम्ही सांगा, नाही तर आमच्याकडे या किंवा आमच्या मनीषताईकडे जा, फोटोताईकडे जा, आम्ही सगळ्याजणी तुम्हाला साथ देऊ आणि तुमचे कामं आम्ही 100 ते 100% करू। कारण ताई आमच्यासोबत आहे त्याच्यामुळे आम्हाला काही कोणाची तुम्हाला कुठलाही काही प्रश्न आडला काही असेल तर आम्हाला सांगा आणि तुमचे काम नक्की करून देऊ। काही ती योजना आहे ती आम्ही नक्की सांगू आणि तुम्हाला काय कागदपत्र आणायचे आणि सर आहेत आपल्याला सांगायला, जगताप सर जगताप पण सोडायचं पण नाही कारण त्यांनी कमीत कमी आता आणखी 5 वर्ष तुम्ही ना आम्हाला सगळं सांगायचं। काम करत असताना ताईंनी आपल्याला खूप मार्गदर्शन खूप छान केलं, या सगळ्यांनी आपल्याला मार्गदर्शन छान केलं पण आपण ते कामात तुम्ही लक्ष घाला आणि सगळ्यांचे मी धन्यवाद करते कारण की तुम्ही आमच्यासाठी वेळ काढून आलात। ईएसआयच्या वैद्यकीय पथकामार्फत महिलांसाठी रक्तातील हिमोग्लोबिन तपासणी शिबिर राबवण्यात आले। हिमोग्लोबिन कमी आढळणाऱ्या महिलांना त्यावरील मोफत औषधे तसेच उपस्थित महिलांना सॅनिटायझरचेही वाटप यावेळी करण्यात आले। त्याचबरोबर केंद्र शासन, राज्य शासनासह नाशिक मनपाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळवून देण्याविषयी उपस्थितांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शनही केले। हे पुस्तक सीमाताईंनी महिलांसाठी या विविध योजना आहेत त्याच्यासाठी प्रकाशित केले आहे।
आणि ह्या सगळ्या तुम्हाला ज्या योजना सांगितल्या त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी नोंदवलेली आहे. आपल्याला जी योजना लागू होते त्याच्यासाठी कुठले कुठले कागदपत्र पाहिजे ते सगळे याच्यामध्ये लिहिलेले आहे. त्यामुळे तुमच्या जरी लक्षात राहिलं असतं आता की कोणते कागदपत्र हवे आहेत म्हणून सगळे या पुस्तकामध्ये बघून कागदपत्र गोळा करायचे आणि एकतर ते किंवा त्यांच्या ऑफिसला किंवा कांदेकर त्यांच्या ऑफिसला तुम्ही देऊन जमा करायचे आहे. पाच कागदपत्र असेल तर पूर्ण पाच द्या. त्यात एक जर कमी असेल तर तुमच्या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याप्रमाणे तुम्ही पूर्ण कागदपत्र द्या. सर्व उपयोगी अशा ज्याच्यामध्ये तुम्हाला फारसे कष्ट नाही, कागदपत्र क्लिअर असतील, जिथं होणार नाही आणि त्यांना घेऊन जाणार आहे. कॉर्पोरेशन जास्तीत आमच्या महिला कर्मचारी आहेत, आमच्या महिला प्रतिनिधी आहेत तिथे बसलेल्या, किंवा आमदार मॅडम सुद्धा आम्ही घेऊन जाऊ. पण तुमचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण स्वस्त बसायचं नाही. आणि आमचं जे मंडळ असेल भारतीय जनता पक्षाच्या जेवढ्या आमच्या महिला आघाडी त्या महिला असतील, आम्ही या ठिकाणी असं तुम्हाला सांगतो की तुमचं जोपर्यंत काम होत नाही आजची तारीख लक्षात ठेवा. पुढच्या आषाढी एकादशीला हेच मंडळ परत मी इथे बोलवतो. आणि याच्यातले जर समजा तुमचे अर्ज असतील तर पात्र म्हणून सत्तर यांच्याच असते आम्ही ठेवू असा संकल्प मी या ठिकाणी सोडतो. माहिती दिलेली आणि ती माहिती जर तुम्हाला समजली असेल त्या माहितीच्या आधारे तुम्ही इथे जे कागदपत्र आहे ते जमा करून आपल्या सेवाताईंचं कार्यालय आपल्या अशोक नगरला आहे तिथं जमा करायचं आहे. जर काही कळालंच नाही तर परत इथं कांडेकर ताई आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता किंवा बाकीचे मनीषा ताई ते आहेत त्यांना विचारू शकता. म्हणजे कोणताही जरी तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही कोणालाही विचारलं तरी तुम्ही ते तुम्हाला सांगतील. आणि तुम्ही जर पूर्ण कागदपत्र तयार करून जर पाठवलं तर तुम्हाला त्या योजनेचा 100% लाभ मिळेल. यावेळी परिसरातील अनेक महिलांनी शासकीय योजनांविषयी अधिक माहिती जाणून घेतली तसेच हिमोग्लोबिन तपासणीसाठी ही उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्याचे दिसून आले. त्यांचे प्रतिनिधी सुनील पगारे सातपूर.